झालं का ते निम्म पाणी शिंपडायचं. ह्या बायका साडा टाकतात ना त्या पद्धतीने असे निम्म शिंपडा. मॅडम कुठे गेले? त्यांना सडा टाकायला लावताय का? त्यांनी पाहायला पाहिजे मला स्प्रे केलं तरी चालेल ना सर? स्प्रे केलं तरी चालेल ना? चालते की झाडीमधून स्प्रे केलं तर झाडी जर असते स्प्रे करायचं त्याने युनिफॉर्म होते सगळं अगदी मस्त पाहिजे. युजली आम्ही झाडीच वापरतो म्हणजे इथं नाही झाडी वगैरे असते ना थोडंसं आहे त्या परिस्थितीचा अडजस्ट करून घ्यायचं. झाडीला चांगलं बाद झाला अर्ध पाणी संपला नाही आहे ना भरपूर आहे. कडा वगैरे राहिले सगळं युनिफॉर्म सगळीकडे पाणी पडलं पाहिजे. असं कडे नाही फिर निम्म पण नाव घ्या नंतरला एकत्र करायचं सगळं टाकून दे ना. नाही कालायचं ते आता कोण करणार घेऊ का सर? टाकायचं जायचं एकशेच झालेला चारा कृती करून एक खड्ड्यामध्ये दाबून ठेवायचा. भरायचा दाबून भरलेचा पुरवायचं पायाने. पूर्ण भरल्यानंतर खड्डे 3 दिवस ओपन ठेवायचे. खाली हवा निघून गेल्यानंतर पाणी निघून गेल्यानंतर परत ते भरायचं. नंतर त्याच्यावर पाला पातोळा टाकायचा. सिमेंट आणि आपलं चिखल आणि शेण आणि चिखलाने लिंपून घ्यायचं. असा स्कोप द्यायचा त्याला डोमशेल. म्हणजे पडलेला पावसाचा दुपारी कसा पाऊस आला होता प्लास्टिक पण टाकायचं. प्लास्टिकही टाका किंवा डोमशेल तुम्हाला जे फक्त त्याचं एक सांभाळायचं पाणी आणि हवा आणि पाणी गेले नाही. एवढं तुम्ही तंत्र मला जेव्हा काढायचं असेल तेव्हा एका साईडला काढल्यानंतर 2 महिने त्याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड ॲसिटिक ऍसिड तयार झाली. लांबवण्याची क्रिया पूर्ण झाली. एका बाजूने काढा की तुम्ही एक बाजूने ओपन करायचं जेवढं लागतं तेवढं शेळ्यांना खाऊ घालायचं. परत आहे कुठे परत झाका किंवा तसं तरी हवा गेल्यानंतर आणि सर तुम्ही काय नाही त्याच्यानंतर जे फर्मेंटेशनसाठी जे जंतू कार्यरत असतात त्या पिरियडमध्ये एकदा त्याच्यामध्ये 3.4 ॲसिड म्हणजे तुमचं पेच वगैरे झाला त्याचा कलर पिवळा आला एकदा ती आंबवण्याची क्रिया झाली की मग हवा गेलं पाणी गेलं काही प्रॉब्लेम नाही. 2 महिने किती दिवसात आमचं सर ते झाडं आणि तो शेळ्यांना अतिशय सांगलीला आम्ही पाहिले की आपल्याकडे शेवरी लावतात तिकडे बांधावर उसाच्या बांधावर तुती लावतात. तुतीचा पाला शेळ्यांना आवडतो शेवरीचा पाला शेळ्यांना. ही शेवरी आहे तुती ही तुती गवत त्याला लसूण घास म्हणायचं. हे लसूण घास सपाट वाफ्यावर ठोकून टाकायचा आणि त्याला असे बेतडे येतात हे काशीरात्रीच आपल्या जमिनीपासून कापायचा. आणि हा घास सगळ्यात चांगला फुलं आलेले याचे फुलं निळे असतात ते वाफेमध्ये टाकतात घास. तर हा घास असला बरंचसं काम बरंचसं कमी होईल. मका आणि घास पाहिजे. हा घास जर नसेल घास जर असला तर याचं बी भेटेल. कारण की सर आम्ही मागतो चालतो ना ते म्हणले बीच अवेलेबल नाही त्यांना कोण म्हणतं सर ही बायफ ना उर्ली कांचन हे जास्त म्हणजे मला वाटतं बकरी जास्त खात असतील. बायफनी त्याचा प्रोपगंडा केलाय सगळीकडे बी वगैरे सप्लाय केला. अच्छा याचं नाव काय सर फक्त हा हेज म्हणजे बाउंड्री हा हेज लुसन किंवा मराठी त्याला दशरथ गवत. ओके. हे पण किती महिने काढत होतं? 3 महिन्याने पहिली कापणी 2-2.5 महिन्याला लागतात कापणी. याला उशीर लागतो याला पण पाला चांगला आहे. काडी सुद्धा त्याच्यामध्ये राहत नाही. असं सर आपल्याला चांगली जमीन. आणि सर किती टाइम आपण कापू शकता? ही अशी पाहिजे काळीची नाही ही अशी मुरमाड आहे मध्यम जमीन आहे. काही जरूर नाही पाणी निचरा होणारी अशा मुरमाड जमिनी सुद्धा येऊ शकतो. डोंगरा भागात पण करू शकतो. पाणी जरा शॉर्टेज असेल तर चालते. ही कुठली आहे? किती दिवस चालतं? नाव काय सर याचं? हे 15 वर्ष चुना आणि
सर चुना आणि चुना आणि फॉलिडॉल पावडर फॉलिडॉल पावडर फॉलिडॉल किंवा लिंडेन लिंडन आता BSC मिळत नाही ना तेच कंटेंट नाही सेपरेट नाही सेपरेट नाही होईल ना होईल होऊन जाईल नाही अहो ते बघून घ्या तुमच्या पेशल आहे तुम्ही ब्रेकफास्ट नंतर आता यांना सहाला सांगतो वाटल्या सहा लोक पुढे याची शूटिंग काढते ना आपण यांना घेऊन. तुमचे आमचा जो ग्रुप आहे ना आम्हाला तेवढा काय होतं गडबड होतं सहा लोक कोण आहे जवळ व्हिडिओ डायरेक्ट तुमचे नाही ते व्हिडिओ खूप नियमित टेम्परेचर मोजचं आहे ना हे बघा टेम्परेचर मोजताना आहे ना हा. थर्मोमीटर आधी झटकून घ्यायचं ते काय केलं बरं आपली दिली फॉर्म बिम करतील खरा आपले गे रे फॉर्म बिम इकडे तिकडे ग्रुपाला तुम्ही आहे का तिकडे ग्रुपाला कोण आहे ते आहे. उधर आहे काका इधर हे बघा हे थर्मोमीटर आहे ना आधी झिरो पर्यंत आहे का बघा बरं ही जी मधली जी रेस आहे ना येलो कलरची इथं ब्लॅक झाली कुठपर्यंत मोजून वाटली एकदा बघून घ्या ती जे डार्क आहे ना पुढे येईल 102 पर्यंत हा म्हणजे झिरो झालाय ब्लॅक ना थोडसा आता इथं घातलं तुमचं आपण हे मागा अच्छा आपण दिलं ठीक आहे कोपऱ्यात येतं खाली रेषे. बघितलं 6 लोकांना बघितले का 94 पर्यंत आली पाहिजे का थोडं सर नंतर पुढे सरळ हा म्हणजे 96 पण आले ना झटकून मग आतमध्ये टाकलं का शेचं तापमान किंवा बोकडाचं आहे ना 100 ते 102 असतं जनरल नॉर्मल उन्हाळ्यामध्ये 102 थंडीमध्ये 100 सारखं सगळं इंटरनल बॉडी टेम्परेचर हा आणि 103 4 गेलं की मग टेम्परेचर वाढलं आणि बघा असं टाकायचं रेक्टर मध्ये ना एक साधारण एक मिनिट हटव एक इंच आहे ना असं थोडं फिरवायचं 1 इंच टाकायचं असं क्रॉस करायचं क्रॉस अच्छा. 90 म्हणजे बॉडीचं तापमान याचं ते किती वेळ ठेवायचं आहे हे 30 ते 40 सेकंद 1 मिनिट ठेवलं तरी चालेल म्हणा म्हणजे हे धरून ठेव याला मोकळा ताप आहे 7 ताप आहे आजारी का कोण आहे मला वाटतं शेफ्टी खाली नाही ताप नाही होता ते थोडीशी ही केलं म्हणजे जास्त त्याला हिट केलं का म्हणजे ते नाही ताप आहे चेस केला त्याला आता सगळ्यांनी बघा किती इथं नका घातलं माग घातलं बरं कितना आहे टेम्परेचर 41 आहे नाही नाही सेंटीग्रेड फॅरेनहाइट फॅरेनहाइट 106 आहे बघा 106 हो 100 200 400 106 करा ताप आहे मग 102 किंवा 3 पाहिजे जास्त आहे टेम्परेचरला बघा बरं फॅरेनहाइट नाही थांबा नाही डिग्री बिगर नंबर वाला लक्ष राहतो कधी कशाचं इंजेक्शन आहे विटामिन बी कॉम्प्लेक्स आहे ओके जे इंग्लिश जे मेथड आहेत हा. ना सबकट इंटरकॉन्स्टल आणि आयव्ही हा. ते रूट मी दाखवतो आता आयव्ही रूट घेऊ आपण ओके आयव्ही कसं देतं आपण तुम्हाला दाखवतो लस देताना होते हा, नस देतो ना. सर शिरत आता एकच येते मांसात आहे नाही शिर- आता शिरमध्ये शिर आता सिंग जरा इथून ये. ए हटो यार तुमको लग जाएगा इंजेक्शन अरे पण इथं असं हात लावला ना. हे बघा, हात लावला ना. थांबा. ए थांब सिरिंज लागेल रे ए हट ओ, मी दाखव, हे बघा हात लावला ना असा आणि आज हात फिरवला हे बघा शिर लागला बघा जरा check करा पहिलं. ओके ओके नाही, हे बघा. काय फुगलेली वरच्यावर फुगलेली हात फिरवला ना हे असं नळी बघा आपल्या थोडक्यात हातासारखी नसतं यार ते हे फुगली का नाही हा बस ते खाली दाबून धरायचं ना हा थोडं खाली दाबून झाला ना असं हात फुगली वर सिंग धरा ते सिंग पॅक पकडा त्यातलं साधारणतः रक्त आलं पाहिजे ओके म्हणजे सलाईन लावू शकतो मी रात्री नेसून देऊ शकतो हे झालं सिरियस झालं हे थोडं चोळायचं हा हटो कसं आहे आपलं जनारच भीती वाटते करायला या गोष्टी तुमको रखने हाँ ये सर ये मेडिसिन पिलाना होगा ना हाँ. तो ये सिरिंज से ना हाँ. थोड़ा लेफ्ट में लेने का ही हाँ और ये टंग के ऊपर डाल के ऐसा प्रेस कर देना वो कौन सी मेडिसिन सर ही कौन सा मेडिसिन है आता दिलं कैल्शियम टॉनिक हे कौन सा भी Calcium दिलेलं आहे? टॉनिक एंटीबॉडी लिंबू सरबत आंबरस डिओर्मिंग वगैरह कोई भी सोडा पीला खिलाया ना पेट फूका था ये ऐसा दवा पिलानी
आप है ना सब है ना सब एक नींबू शरबत सर हाँ एक लेता हूँ नहीं सबको अभी पिला लो इसको डबल पिला तो चलेगा डबल हाँ आता काय करतो आता सबकट दूध सबकट चमडी खाली कातडी खाली जे वॅक्सिन चालतात ना सबकट काढतो चमडी खाली पण आहे ना जिथं आयम देतो ना आपण तिथं असं कातडा वर ओढायची इथं आमच्या जागी समजा खाली आयम जागी ना स्किन अशी वर ओढायची हा ओढली का आणि ना आणि थोडीशी टाकायची इंजेक्शन आणि ते सोडून द्यायची चमडी थोडीशी टाकायची नाही, आपण सोडले काही ही चमडी खाली गेला आणि आता मजा वा हे बघ, हे असं ओढली जरा बरोबर वरच्यावर थोडक्यात आता लय हरड. वरचं बाई कातडी बरं ओळून काटायला म्हणतो. झालं नाही ते बकरी होती लगायला लागली. काय काय तुमचं काय काय तुमचं आता थोडक्यात